नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पीपीटीला आवाज देणे शिकणार आहोत. तर पाहूया पीपीटीला आवाज कसा देता येईल. सर्वप्रथम आपल्याला पॉवर पॉइंट ओपन करावं लागेल. पॉवर पॉइंट हा प्रोग्राम आपण पहिल्यांदा ओपन करून घेऊया. पॉवर पॉइंट ऑफिस ओपन होत आहे. यामध्ये पहिल्यांदा ब्लँक शीट घेऊया आपण. एक ब्लँक किंवा नवीन फाईल घेऊया. ही नवीन फाईल आली. यामध्ये मी तुम्हाला अगोदर एक फोटो घेऊन दाखवते. इन्सर्ट पिक्चर. तर यामध्ये असणारे पिक्चर आपण घेऊया. एखादा पिक्चर यामध्ये आपण घेऊ शकतो. कुठलाही घटक घ्या तुम्ही, चालेल. आणि त्यानुसार आपल्याला आवाज द्यायचा आहे. मी नमुना दाखवण्यासाठी इथे एक पिक्चर ॲड केलेला आहे. समजा हा पिक्चर आहे आणि आता ही स्लाइड झाली आपली एक. तशाच प्रकारची दुसरी स्लाइड पण आपण घेऊ शकतो. इथं इन्सर्ट मधून मी एक ब्लँक शीट घेतलेली आहे. यामध्ये समजा मी अजून एक पिक्चर ॲड करते. यामध्ये हे पिक्चर मी घेते. पहा, अशा प्रकारे इथे एक मी पिक्चर घेतलेला आहे. आता यानुसार आपण पाहूया की जी स्लाइड आहे, समजा ही आपली पीपीटी आहे. ह्या दोन पिक्चर साठीचीच एक आपण पीपीटी तयार करणार आहोत. तर यामध्ये आवाज आपण कसा देऊ शकतो. आता या दोन स्लाइड झाल्या. ही 1 नंबर स्लाइड आणि ही 2 नंबरची स्लाइड. तर यामध्ये आवाज कसा द्यायचा ते पाहूया. आता इथं पहा, इन्सर्ट यामध्ये जावा. इन्सर्ट मध्ये इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. इथं न्यू स्लाइड. आता इन्सर्ट हा ऑप्शन म्हणजे घेणे. जे हवं आहे ते आपण इथं स्लाइड मध्ये आपण घेऊ शकतो. न्यू स्लाइड, टेबल, पिक्चर, ऑनलाईन पिक्चर्स म्हणजे ऑनलाईन कुठलेही पिक्चर आपण घेऊ शकतो. स्क्रीनशॉट घेऊ शकतो. फोटो अल्बम तयार करू शकतो. परत शेप्स वेगवेगळ्या प्रकारचे इथून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे इथं टेक्स्ट बॉक्स घेऊ शकतो किंवा इथून वेगवेगळ्या प्रकारच्या अक्षरामध्ये आपल्याला डिझाईन नाव टाकायचे तर ते घेऊ शकतो. तर आपण जाऊया ऑडिओकडे. आवाज कसा द्यायचा पीपीटीला. तर इथं ऑडिओ असं क्लिक करायचं आणि रेकॉर्ड ऑडिओ. समजा तुम्ही तयार ऑडिओ देणार असाल तर ऑडिओ ऑन माय पीसी हे करायचं. म्हणजे आपल्या लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये असलेला एखादा तयार ऑडिओ ह्याला द्यायचा आपल्याला. तो डायरेक्ट घेऊ शकतो किंवा ऑनलाईन एखादं म्युझिक असेल किंवा दुसरं कुठलं काही रेकॉर्डिंग वगैरे असेल तर ती ऑनलाईन केलेली असलेली, ऑनलाईन तयार असलेली आपण इथं घेऊ शकतो. तर आपल्याला याला आवाज द्यायचा असल्यानंतर रेकॉर्ड ऑडिओ असू घ्या. रेकॉर्ड ऑडिओ असं म्हटल्यानंतर इथं तुम्हाला काही नाव द्यायचं आहे साऊंडला ते देऊ शकता. त्याचप्रमाणे इथं हे लाल बटन आहे, यावर क्लिक करून तुम्ही जो आवाज द्यायचा आहे तुम्हाला पीपीटीला तो इथं देऊ शकता. पहा, आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो रेकॉर्ड करायचा साऊंड तो इथं तुम्ही रेकॉर्ड करू शकता. मी ओके करते. पक्षी झाडावर आरामात बसले आहेत. ओके. आता इथं पहा, हे इथं रेकॉर्ड झालेलं आहे. पहा, इथं रेकॉर्ड झाले आहे. आता हे ऑप्शन आपण इथं कुठेही ठेवू शकतो आणि मग इथं क्लिक करायचं आणि मग तुम्हाला लक्षात येईल. पक्षी झाडावर आरामात बसले आहेत. तर अशा प्रकारे